तर सर्वांना नमस्ते. आज तुम्हाला आपला जो बाजूचा घराचं काम सुरू आहे त्याच्यामध्ये जे जे नवीन काम झालं ते तुम्हाला दाखवतो. पण तुम्ही समोर बघाल ना, इकडे बघा. आज आम्ही चिकन भात बनवलेला आहे. बॉइल्ड चिकन, बॉइल्ड भात. मीठ नाही, मसाला नाही, काही नाही, कारण या प्राण्यांना मीठ मसाल्याची गरज नसते. ओके, तर एवढं सर्व आणलेलं आहे. अर्धा किलो चिकन आहे आणि त्याला लागणारा भात आहे. पहिला त्यांचं पोट भरूया, मग आपण तुम्हाला ब्लॉगमध्ये सर्व माहिती देतो. आता त्यांचे भांडा नंबर 1 इकडे बघा, चांगला धुवून टाकून ठेवलेला आहे. एक काढू ये का काढू खा. आता आपल्या ह्याला फर्स्ट नंबरने संपवलेला आहे सर्व. तर अशा प्रकारे आपलं चिकन भात संपलेला आहे. काढू हा. ही आली गौरी, तुझा नाही खायला दे. चल बाई मारेल. आता हे सालीसकट खायला ना. हा, सालीसकट पहिला बघा ते आता तिच्यासाठी हे स्पेशल वेगळे. इकडे गौरी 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 केळा खा. तू खाणार आहे का केळं गौरी? हो, किती मस्ती आहे ना. चला, अशा प्रकारे ते खाल्ला तिने फुबूचा खाऊ दे देवनी. मुंबईला काय परिस्थिती आहे, पुण्याला काय परिस्थिती आहे मला माहित नाही, पण आमच्या रत्नागिरीमध्ये लागोपाठ हा 3, 4, 5वा दिवस आहे जिथे पाऊस सतत पडतोय. म्हणजे आमच्याकडे ते पावसाळा सुरू झालेला आहे. हा, सर्व इथे बघाल तर तुम्हाला पाऊस सुरू झाला की नाही ना, पडत नसला तरी कसं समजायचं. आजूबाजूला बघा, ते सर्व गवत यायला लागलं बघ, हिरवगार सर्व ग्रीनरी झालेले आहेत. तुझ्या पाठी बघ. येस, आणि वॉटरफॉल पण आमच्या रत्नागिरीमध्ये सुरू झालेले आहे थोडे. ओके, तर ते आपण तुम्हाला दाखवूया. पण अगोदर आता वरती ना, परवा जेव्हा 3 दिवस अगोदर जेव्हा व्हिडिओ बनवला होता तेव्हा टाईल्स तुम्हाला दाखवले नव्हते फिटिंग झालेले. आता पूर्ण टाईल्सचं काम पूर्ण झालेलं आहे, ते तुम्हाला दाखवतो. आणि त्यासोबतच पावसामध्ये कोणकोणत्या वेळी कसे काय प्रॉब्लेम्स येतात ना, ते पण तुम्हाला दाखवतो. चला बघा, सर्व काम मी जसं होतं तसं तुम्हाला सर्वांना दाखवतोय. म्हणजे कसं तुम्हाला पण तेवढीच आवड येईल जेवढा आम्हाला आवड आहे ना. बघा, आता हे जे ग्रेनाईट दिसतंय याला मध्ये बघा असे लाईन्स मारलेले आहेत आणि ग्रेनाईट ना थोडी रेडिश आहे. तर सुरुवातीला मी आपला हा जो जिना आहे त्याला ग्रेनाईट लावणार नव्हतो, पण एवढं सर्व चांगलं झालं. मी का लावणार नव्हतं त्याचा एकच रिझन होतं की असं रफ असेल ना, रफ तर पडण्याच्या शक्यता कमी असतात. पण जेव्हा ग्रेनाईट सारखी स्मूथ सरफेस येते आणि जर पाणी पडलं तर ते स्लिपरी चान्सेस भरपूर होतात. तर पण लुक वाईज ते चांगलं दिसत नव्हतं म्हणून लावलं. आणि पण त्याला असे 2 लाईन्स मारलेले आहेत म्हणजे त्याला ग्रिप मिळेल. जेव्हा तुम्ही याच्यावर पाय ठेवाल ना तेव्हा तुम्हाला एक ग्रिप मिळेल. म्हणून ही रेड ग्रेनाईट आपण ह्याच्यावरती बसवायला आज सुरू करणार आहे, जिन्यावरती. ओके, आता वरचं तुम्हाला फ्लोरिंग दाखवतो. जसं खालचं फ्लोरिंग झालंय तसं वरचं फ्लोरिंग दाखवतो तुम्हाला. चला, या बाईने डोळे उघडले की नाही? तोच उघडलाय. जेव्हा असं तुम्ही पहिल्यांदा वरती याल, जसं मी येतोय वरती, तेव्हा बघून पहिला काय वाटेल माहितीये का, आवडेल का, हे ओपननेस आवडेल तुम्हाला. आणि खाली बघा वुडन फ्लोरिंग आपण बसवलेली आहे. म्हणजे लादीच आहे पण ती जरा लाकडी टाईप लादी आहे. दिसतंय सर्व काव्या? बरोबर ना? लाकडीच्या फळ्या लावल्या आहेत. हा, असं वाटतं लाकडीचं काम आपण केलेलं आहे. तर बघा, हे एवढं सर्व काम झालेलं आहे, कालपर्यंत झालं नव्हतं. बरोबर आहे ना? त्यामध्ये एवढं सर्व मस्त ना, आहे व्यवस्थित. लय भारी. आता थोडं बोलतात ना, गेटअप येतं. गेटअप एक जसं मुलींना कसं ड्रेस घातलं, मग कानातले घातले, मग नाकातले नथनी घातली, मग बिंदी घातली, तसं इथे एक हिशोब होतोय. येस, वुडन फ्लोरिंग मला तरी प्रत्यक्ष जेव्हा आपण बघतोय ना असं डोळ्यांनी तर एकदम छान वाटतंय आणि हॅपनिंग आहे एकदम छान. येस, मस्त. आता त्यासोबतच तुम्हाला मी बघा, साध्या सुद्धा आपण जर असतं तर आपण नॉर्मल फ्लोरिंग लावतो, पण इथे आपण थोडी डिझायनर फ्लोरिंग लावली. फ्लोरिंग पण दाखवतो या तुम्हाला. हे बघा,
कशी वाटते काव्य फ्लोरिंग? मस्त. मस्त ना, एकदम छान. आणि जेव्हा आता फ्लोरिंग झाली आहे ना, फ्लोरिंग झाल्यावरती रूम थोडासा मोठा वाटायला लागला मोठा आता. वाटतोय. जेव्हा एक एक काम जेव्हा होतात आहेत ना, तेव्हा छान वाटतंय. बाथरूम तर तुम्हाला आम्ही ऑलरेडी दाखवलं होतं, तरी एकदा तुम्हाला बघायचं असेल तर या बघायला. हा फ्लावरचा पॅटर्न वाला इथे बाथरूम आहे. ओके, तर फ्लोरिंग इथे झाली आहे. आणि तुम्हाला सांगतो, माझ्या पाठी बघा इथे फ्लोरिंगचं काम झालेलं नाही. त्याचा रिझन पण तुम्हाला सांगतो का नाही झालेलं आहे. तर तेवढे लाद्या आमच्याकडे कमी पडलेले आहेत. ते ऑर्डर केलेली आहे आणि त्या लाद्यांना यायला 4-5 दिवस लागेल. म्हणजे हा काम इथे स्टॉप झाला आणि लाद्या बसवल्यानंतर पण हा काम स्टॉप झाला. आता पाऊस गेल्यानंतर पेंटिंगचं काम होतं. दुसरा रूम तुम्हाला दाखवूया. म्हणजे वुडन फ्लोरिंग कशी फिरवली बघा, असं अशी फिरवली असती आणि हे असं घेतलेलं बघा, असं अशी लाईन. म्हणजे हे सर्व हा जो रूम असेल त्या रूमवाल्यांना इथे ही तरी एक कॉमन स्पेस मिळू शकते बसण्यासाठी, उठण्यासाठी. त्यावेळी ह्या रूममध्ये लेफ्ट तुम्ही राईट साईडला माझ्या बघू शकता, व्हेंटिलेशनसाठी 2 विंडोज आहेत मोठे. ओके, आता तुम्ही विचाराल मग सध्या काय काम सुरू आहे इथे. सध्या काय काम सुरू आहे तर तुम्हाला दाखवतो. इथे सीडी लावलेली आहे आणि ह्याच्यावरती आपण स्लॅब लावलेला आहे, स्लॅब. ओके, तर इथे आपण स्लॅब का लावला आहे, कारण आपल्याला वरच्या रूमसाठी आणि खालच्या रूमसाठी पाणी लागणार. पाणी ठेवण्यासाठी आपल्याला टाकी ठेवायला लागणार आणि टाकी ठेवायला स्लॅब बनवला आहे. पण तो त्या स्लॅबला प्रॉपर स्लोप मिळाला नाही, म्हणून ते पाणी आजूबाजूला साठत आहे आणि तो थोडं तिथून गळायला लागला. म्हणून आत्ता त्याचं वॉटर प्रूफिंगचं पण आम्ही काम करून घेतोय. आत्ताच माहिती पडलेलं चांगलं. आता थोडेसे पॉईंट्स जे आम्हाला लक्षात आले तुम्हाला पण दाखवतो. म्हणजे आपण असणं गरजेचं भरपूर आहे. जर आपण आता दुर्लक्ष केलं असं किंवा मालक किंवा ओनर आपण जेव्हा टायमिंगवर नसू आणि आपण पावसाळा गेल्यानंतर जर आलो तर आपल्याला प्रॉब्लेम समजणार नाही. म्हणून एक पाऊस पडलेला बरं असतो मला असं वाटतं. इथे तर काही प्रॉब्लेम नाही वाटायचा. अजून दाखवतो तुम्हाला. हे बघा इथे या साईडला तिथं ओळावा मारतोय, तिथे ना जरा ओळा झालेला आहे ते, म्हणजे वेट आहे, वेट. तर मला वाटतं हे जे ट्यूब आहे ना ह्याच्यातून पाणी पास होतोय आणि त्याच्यात येतोय. वरतून पाऊस पडला तर पूर्ण बाहेरून ओलं पाहिजे होतं ते, तर बाहेरून ओलं नाही, तेवढं ओलं आहे. ते बघा तिथे दाखवते, इथे बघा वेट झालंय. मग हे जर आपण आता बघितलं नसतं आणि पेंट केलं असतं तर हे आपल्याला नुकसान झालं असतं. हे वेटनेस काय येत आहे, जिथे स्लॅब आपला असा आहे आणि तिथे अशा जॉईंट असतात ना, जॉईंट मधून पाणी येते. म्हणजे म्हणून तिथे त्या साईडला मी वॉटर प्रूफिंग करायला घेतले, म्हणून हा पाणी बंद होईल. हा स्लॅब गळतोय आणि हे पत्रेवाले सॉल्व्ह करते. अजून तुम्हाला दाखवते. सेम कंडिशन इथे झाली बघा. इथे सुद्धा पाणी दिसते तुम्हाला, दिसलं इकडे. म्हणजे त्या स्क्वेअर ट्यूब मधून तो पाणी तिथे जातोय. त्याला पण ते आता तिथे जिथे सुरुवात आहे तिथे ते असे काहीतरी बंद करतील, मग तो पाणी पुढे येणार नाही. आता इथे पण आहे का, हा इथे पण आहे, कॉर्नरला ओळावा आहे. आणि हा पावसामुळे नाहीये, हा पावसाचं पाणी जेव्हा खाली येतो तेव्हा. जर आपण आता हे जर काम केलं तर फ्युचरमध्ये आपला पेंट खराब होणार नाही आणि बाकी काय गोष्ट आपल्याला म्हणजे अजून प्रॉब्लेमॅटिक होणार नाही. एक गोष्ट आत्ताच केलेली बरी. तर हे जेव्हा आपण असतो ना तेव्हा ह्या प्रॉब्लेम आपण पटकन सॉल्व्ह करू शकतो. आणि तुम्हाला मी या फ्लोरिंग तर सांगितलं आहे, पण तुम्हाला सांगू या फ्लोरिंगच्या अवतीभोवती खालून सुद्धा आम्ही कन्सिलिंग वायर घेतलेली आहे. म्हणजे तुम्हाला वरतून जसं त्या होमस्टेमध्ये ना सर्व वरती पट्ट्या दिसतील तुम्हाला, कारण त्यावेळी एवढं प्लॅन नव्हतं. पण या होमस्टेमध्ये तुम्हाला कुठे पट्ट्या दिसणार नाही, कारण सर्व कन्सिलिंग केलेलं आहे. इवन या लाद्यांच्या खाली सुद्धा आपण इलेक्ट्रिक पाईप्स जोडलेले आहेत, जे खाली कनेक्शन केलेलं, म्हणून तुम्हाला कुठे इथे पट्ट्या दिसणार नाही. हे काम कसं आपल्याला लक्षात आलं म्हणून आपण अगोदर करून घेतलं. आणि जेवढा पॅच आता माझ्या पायाखाली आहे तो पॅच असाच आहे, सेम ह्या लाद्या पाहिजे म्हणून आपण हा काम थांबवलेला. दुसरा कलर लावून उपयोग नव्हता, मॅचिंग नाही झाली असते. ते ऑर्डर दिलेली आहे, 4-5 दिवसांनी येणार आणि हा पॅच संपला. म्हणजे आता आपलं प्लास्टरचं काम वरचं खालचं झालेलं आहे, ग्रेनाईट फिटिंगचं काम वरचं खालचं झालेलं आहे आणि इवन टाईल्स फिटिंग पण 90% म्हणजे टाईल्स फिटिंग, ग्रेनाईट फिटिंग सर्व आपल्याला झालेलं आहे. आता जे पेंडिंग आहे ते POP जर करायचं झालं, फॉल सिलिंग करायची झाली, ती इलेक्ट्रिक फिटिंग, प्लंबिंग काम, टाक्या आणणं, पाण्याची टाकी मारणं, कलर करणं आणि इंटिरियर करणं, इंटिरियरमध्ये फर्निशिंग करणं आणि हे सर्व आता
पावसावरती डिपेंड आहे सर्व गोष्टी, होय बरोबर आहे ना. हो चला म्हणजे तुम्हाला सर्व अपडेट दिली बघा, आणि थोडीफार गडबड जी होमस्टेमध्ये होते ना ते पण तुम्हाला दाखवतो. हे बघा, लाईफ के खरे मजे तो कालू ले रही आहे. कालू कसं वाटतंय, थंड वाटतंय का तू अशी उलटी झोपलीस ती? झोप परत, झोप तशी, झोप. हा झोप तशी. अरे वा, आवडलं काळूला? आवडलं काळूला, आवडलं तर म्हणजे ती किती किती बुबू लोकांना समजतंय आमच्या. हो, ती ती बुबू पण आली वाज घ्यायला. ती बोलते इकडे काम झालं तिकडे काम, आणि आता इथे पण बघते बरोबर चेक करते. इथे पण छान वाटतं बघा, असं एकदम फ्लोरिंग अशी गेली आहे ना, मस्त वाटतं. चालू उतारी झोपत्या उलट्या झोपली. काळू, बाळू आणि वाळू बघू. सर्व आलेले आहेत आपले. हा बघा, हा तर आतमध्ये इकडेच असतो बसलेला. तो इकडेच असतो. हा बाळू, देव देव. हा, अजून एक डाऊट माणसं विचारतील, ह्याला स्कर्टिंग करायची बाकी आहे, ते करणार आहेत. होय ओके, नाही तर बोलतील स्कर्टिंग नाही केली, तर स्कर्टिंग इथे पण करायची आहे होय. आणि तिथे पण. स्कर्टिंग म्हणजे थोडीशी लादी आपण अशी भिंतीला लावतो. अजून भरपूर काम आहे. काम आहे म्हणजे होतंय स्लोली स्लोली, आणि आपल्याला सर्व वातावरण बघून पण काम करावं लागतंय. होय. हा, कालच्या ब्लॉगमध्ये पण काजल दिसली नाही, आज पण दिसली नाही. मग ती आहे घरी, जेवण बनवते. जेवण बनवते. हा, मग काय होतं शूटिंगसाठी कसं होतं, ते आपल्या घरातले कपडे चेंज करायला लागतात ना, म्हणून परत ते घाला, परत त्या वातावरणातून परत त्या वातावरणात जा, थोडंसं चेंज होतो, मग सर्व गोष्टीला लेट होतात. मग ती जेवण बनवते, ती मला ती अशा मध्ये मध्ये दिसेलच. ओके, हा, जेवण काय बनवलंय ते पण दाखव. आज व्हेज, काल तिने छान कोळंबीचं ग्रेव्ही बनवली ती, आज ती पनीरची ग्रेव्ही बनवते, वरण भात असं. जेवण आमच्याकडे टॉप एकदम चांगलं बनतं, मस्त बनतं. असं नाही गेस्ट असल्यावरच जेवण आमच्याकडे असतं, बाकी जेवण छान बाकी बनतं. रोज आमच्याकडे जेवण चांगलंच असतं. येस, एवढं जेवण छान बनतं घरी की मला तरी स्पेसिफिकली कधी कधी बाहेर खायला आवडत नाही. हो. येस. हा, त्यांचं पोट भरलं ना आज म्हणून एन्जॉय करतात ते. बिलकुल बोलते. कालू बोलत असेल एवढ्या दिवस अशा मी आशेवर झोपत होती, आज लादीवर झोपली. लादीवर झोपली. अरे रे रे. गॅसच्या पहिलं ते हे लोकच मजा मारून घेतात. हे मज्जा करून घ्या. इव काढू. कालूला आवडतं, कालू खुश आहे. खुश आहे. कालूला आवडलं की होतंय थोडं थोडं काम ना कालू. हे कालू बाई, चल बुबू इकडे. बुबू बुबू चेक करते. बुबू सर्व चेक करते, फ्लोरिंगची बरोबर लेवलिंग आली की नाही. आणि सोबतच तुम्हाला सांगतो, असे मध्ये मध्ये राऊंड्स होत राहतात, जसे हा केमिकल आणून देणं, वॉटरप्रूफ आणून देणं, टाईल्सचे हे सर्व चिटकवणं, हे सर्व मला त्यांना आणून देत राहावं लागतं. तेव्हा जाऊन आपलं असे कामं होतात. बाकी बघा, तिकडे वाळू संपली आहे. इकडे चालतात पण, म्हणजे चांगली वाळू इकडे बघा घेतली आणि ते उरलेलं तिकडे ठेवलेलं आहे. मग तशी वेगळ्या प्रकारची वाळूसुद्धा लागते, ती वेगळ्या प्रकारची वाळू आहे. तिथे आपली खडी ठेवलेली आहे, ती पण आता संपायला आली. तर असे सर्व मटेरियल, माल मटेरियल पण भरपूर लागतं. तिथे आपल्या घरी आता जेवण बघा किती बनलंय आणि कसं कसं काय काय बनलंय ते बघूया. वरण, कांदा पोहे संपलेले आहेत, थोडे शिल्लक आहेत. हे बघा, पनीरची भुर्जी, हे इथे चपात्या बनत आहेत. हे तेलाची कढई. आता कुकरमध्ये भात झालेला असेल, हे चपात्या आहेत. आता आपण एक गाणं म्हणूया. हिरव्या हिरव्या कलरची बांगडी, बांगडीचा कलर हिरवा, पावसाने बघा किती गारवा,